सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची जयंती आज कणकवली रवनाथ मंदिर येथे उत्साहात साजरी करण्यात आली। यावेळी कणकवली शहरातून बाईक रॅली देखील काढण्यात आली। धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन महाराणा प्रताप उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं। वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सध्या सिंधुदुर्गात विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे। आज कणकवली शहरात देखील महाराणा प्रताप उत्सव समितीच्या माध्यमातून सकाळी 9 वाजता दुचाकी रॅली महाराणा प्रताप यांची 486वी जयंती आहे आणि त्यांचा जो जयंतीचा उत्सव आहे, प्रथमच राणे समाज म्हणून आणि इतर सर्व समाजांना घेऊन आम्ही उत्सव या ठिकाणी आम्ही त्यांची जयंती साजरी करत आहोत। त्यानिमित्त विविध कार्यक्रम या जयंतीनिमित्त ठेवलेले आहेत। प्रथम या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये रॅली झाली। रॅली संपल्यानंतर आता अभिषेकाचा कार्यक्रम आहे। संध्याकाळी 5 वाजता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे। कार्यक्रम संपल्यानंतर भजनाचा कार्यक्रम आहे आणि विशेष आकर्षण म्हणजे रात्री महिलांचा जो दशावतार नाटक आहे त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे। वीर शिरोमणी महाराणा प्रताप हे संपूर्ण ज्यांनी भारतासाठी ज्यांनी काम केलं, सर्व घटकांना एकत्र येऊन आपला देश पुढे नेण्यासाठी त्यांनी योगदान दिलं, त्यांचे या ठिकाणी आम्ही अनुयायी आहोत। आम्ही असं या ठिकाणी ठरवलेलं आहे की भविष्यात प्रथम जरी असला भविष्यात हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करायचा, त्या ठिकाणी त्यांचे जे काही विचार होते महाराणा प्रतापांचे ते लोकांपर्यंत पोचवायचे आणि सर्व समाजांना सर्व घटकांना एकत्र घेऊन एक चांगला मोठा कार्यक्रम करायचा आणि समाजासाठी एक वेगळा संदेश द्यायचा असं आम्ही या ठिकाणी उत्सव समितीने ठरवलेलं आहे। एवढंच।
त्यानंतर पूजा विधी, तीर्थप्रसाद, सायंकाळी 5 ते 8 होम मिनिस्टर कार्यक्रम, रात्री 8 वाजता कणकवली बांदकरवाडी येथील दत्तप्रसादिक मंडळाचं भजन, रात्री 9 वाजता कालिका महात्म्य हा दशावतारी नाट्यप्रयोग अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज एकूण समतावादी वारकरी संप्रदाय, संत तुकाराम, संत एकनाथ, संत रविदास, संत मीरा आणि आज ज्यांची वीर शिरोमणी महाराणा प्रताप ही 486वी जयंती आपण इथं साजरी करत आहोत. मुळात हा समतेचा जो भगवा पताका आहे, जो एकूणच वारकरी संप्रदायाने तो फडकवीत ठेवला होता, त्याची परत एक मुहूर्तमेढ या निमित्ताने वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंतीने आणि इथं जो चौकामध्ये पुतळा उभा केला त्याच्यामधनं मुहूर्तमेढ, समतावादी परंपरेची मुहूर्तमेढ इथे रोवली गेलेली आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना माता जिजाऊ च्या दिशेने, एकूण समतेच्या दिशेने एक स्वराज्य निर्माण करण्यासाठी जसं उभं केलं होतं, तसंच वीर महाराणा प्रताप यांना सुद्धा त्यांच्या उदयभान, त्यांचे वडील आणि त्यांच्या आईने, तसंच त्यांना या एकूणच सल्तनत आणि मुघलांच्या जे आक्रमण या देशावर झालं होतं त्यासाठी त्यांना उभं केलं होतं. आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्याबद्दल साहस, धैर्य आणि एक शौर्याचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. एकूणच देश या त्यांच्या मेवाडच्या राज्यामध्ये त्यांनी ज्या ज्या विषमतावादी व्यवस्था होत्या, शोषणाच्या व्यवस्था होत्या, त्या मोडून काढण्यासाठी मोठं शौर्य गाजवलं होतं. आणि त्या शौर्याने एकूणच सगळ्या 12 बलुतेदार आणि सगळ्या जाती जमातींना घेऊन त्यांनी आपलं राज्य निर्माण केलं होतं. त्यांचं आजही या देशामध्ये मोठ्या स्वाभिमानाने शौर्यासाठी आणि एकूणच क्षत्रिय कुलवंत म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य आहे, तसंच वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं शौर्य आहे. आज मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी वाटते की सर्वांना घेऊन एक संघटितरित्या इथं संत वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती साजरी केली जाते. आणि हा एकूणच समतावादी परंपरेचा जो भगवा पताका तेवत ठेवण्याचं काम होतं, तो या निमित्ताने या दिवशी या सर्वांनी मिळून एकत्रितपणे एक संघटित ताकद दाखवलेली आहे. मुळात मला खूप आनंद आहे की ज्या समाजाने इतर समाजाला घेऊन या देशातली विषमता मोडून काढली, समतावादी राज्य निर्माण केलं, ती सगळी मंडळी एकत्रित येऊन परत समतावादी राज्य उभं करण्यासाठी प्रयत्न करतायत. ही अभिमानाची गोष्ट आहे. मी या जयंतीनिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम एक संघटितरित्या इथं सुरू करावेत अशी मी विनंती करून इथं पुढे सुद्धा एक सामाजिक सप्ताह जो वारकरी संप्रदायाने जी समतावादी परंपरा तेवढ ठेवली होती, संत तुकाराम असतील, रमाई हे असेल, मीराबाई असतील, जी मीराबाई डिकाट झाली होती, त्यांनी संत रविदासांना आपला गुरु मानलं होतं, संत तुकाराम असतील, संत एकनाथ असतील, यांची समतावादी परंपरा इथं याच भूमीमध्ये, या कणकवलीच्या भूमीमध्ये परत तेवत ठेवावी आणि त्याची सुरुवात करावी अशी विनंती करतो आणि या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.